रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोकणच्या मातीतलं पहिलं दैनिक कोकण साधनं 35व्या वर्षात पदार्पण केलंय। दैनिक कोकण साधचा 34वा वर्धापन दिन गुरुवार 20 जुलैला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी समाजातील विविध स्तरातील मान्यवरांकडून दैनिक कोकण साधवरती शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला। पाहूयात। या शुभ प्रसंगी दैनिक कोकण साधचा अंक श्रीदेव उपरलकर, श्रीदेव पाटेकर आणि विठ्ठल मंदिरात विठ्ठलाचरणी अर्पण करण्यात आला। स्वतंत्र, विश्वासार्ह आणि सडेतोड अशी ओळख असलेल्या दैनिक कोकण साधनं 34 वर्षांची देदीप्यमान वाटचाल पूर्ण केली आहे। या आनंदाच्या क्षणी सुरुवातीला केक कापून दैनिक कोकण साध आणि कोकण साध लाईव्ह या प्रुडंट मीडिया नेटवर्कच्या सर्व परिवाराच्या उपस्थितीत केक कापण्यात आला। यावेळी कंपनीचे डायरेक्टर जो लुईस, एडिटोरियल डायरेक्टर प्रमोद आचार्य, कन्सल्टिंग एडिटर किशोर नाईक गावकर, गोवन वार्ताचे संपादक पांडुरंग गावकर, डिजिटल मीडिया एडिटर रोहित वाडकर, दैनिक कोकण साध लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर, दैनिक कोकण साधचे संपादक संदीप देसाई उपस्थित होते। सुरुवातीला दैनिक कोकण साधचे संपादक संदीप देसाई यांनी प्रास्ताविकातून वाटचालीचा आढावा मांडला। पण एवढी ही आपली 35 वर्षाची वाटचाल आहे कोकण साधची। ज्यावेळी प्रुडंट नेटवर्ककडे कोकण साध आलं त्यानंतर ह्या 3 वर्षात जी भरारी कोकण साधने घेतलेली आहे ती अतिशय खूप मोठी आहे। कारण 3 वर्षापूर्वी हेच दैनिक ब्लॅक अँड व्हाईटमध्ये छापलं जायचं आणि कुठे प्रिंट होते आणि त्याच्या लोकांपर्यंत पोहोचते असं हे होतं। मात्र ह्याच्या 3 वर्षात आपल्याला स्टुडंट नेटवर्कच्या माध्यमातून हा कोकणचा ब्रँड आला आणि खऱ्या अर्थाने या ब्रँडला एक दिशा मिळाली। आज प्रत्येक कोकणवासियांच्यात नव्हे तर गोवा आणि अवघ मुंबई सगळ्या प्रांतामध्ये कोकण साध हा प्रत्येकाच्या गळ्यातील किंवा मनातील एक ब्रँड बनलेला आहे। कारण त्यानंतर कोकण ऑक्सिजन टुरिझम या विशेष पुरवणीचं युवराज लखमराजे भोसले, वैभववाडीच्या माजी नगराध्यक्ष अक्षता जैतापकर, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, शिवसेना तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, कोकण साध लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर, दैनिक कोकण साधचे संपादक संदीप देसाई यांच्या उपस्थितीत करण्यात आला। यावेळी मुंबई सिनेट सदस्यपदी झालेल्या निवडीबद्दल युवराज लखमराजे भोसले यांचा सत्कार करण्यात आला। तसेच वैभववाडीच्या माजी नगराध्यक्षा अक्षता जैतापकर यांना स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं। यावेळी कोकण साध करत असलेल्या कामाचं मान्यवरांनी कौतुक केलं। 34वा वर्धापन दिन साजरा केलेला आहे आणि त्यामध्ये विशेष आज आपण एक अंक ओपन केलेला आहे। त्यात विशेष म्हणजे मला खरोखरच तुमचे आवडलं म्हणजे बेरोजगारांना रोजगार कोकणातच मिळावा यासाठी तुम्ही आज सुरुवात केलेली आहे आणि अतिशय चांगली गोष्ट आहे। कारण आज कोकणात गावागावामध्ये घरे अक्षरशः बंद करण्याची वेळ आलेली आहे। कारण प्रत्येक पालक आज आपल्या मुलाला चांगल्या हेतूने शिकवतात आणि काहीतरी माझं मूल चांगल्या शिक्षणमध्ये कुठेतरी नोकरी धंद्यामध्ये मोठं होण्यासाठी कोणतरी बनण्यासाठी पालक धडपडत असतात आणि मग सोर्स कुठे शिक्षण काय इथे 10वी 12वी कोकणात पुढे चान्सच नाही। तर 10वी 12वी झालं की मुंबई पुणे इतर काही सोर्सच नसल्यामुळे पालक मग विचार करतात काय जमीन जागा विकायची आणि कुठेतरी मग छोटीशी जागा घेऊन द्यायची आणि मुंबईला पाठवायचं आणि छोटीशी नोकरी मिळतं। तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे। कारण असे छोटे छोटे गाव आहेत ना अक्षरशः त्या घरांना कुलप लागलेली आहेत आणि आपला कोकण सिंधुदुर्ग पर्यटन आहे आणि हे पर्यटन सिंधुदुर्ग जिल्हा हा जर बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध झाला आपल्या कोकणमध्ये तर आपल्या जिल्ह्याचं खूप
हे वाढणार आहे. तर कुठेतरी हे तुमच्या माध्यमातूनच हा विषय चांगला होणार आहे. तर त्याचा जास्तीत जास्त कोकण साधने प्रयत्न करावा आणि असाच आपला कार्यक्रम दरवर्षी वर्धापन साजरा करावा अशाच मी शुभेच्छा देते. 34व्या वर्धापन दिनात पदार्पण करत आहे. त्यासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. असेच यशस्वी प्रयोग करत राहा आणि सर्वांच्या उदरनिर्वाहाचं, आता बेरोजगारी भरपूर वाढली, उदरनिर्वाहाचं कारण बना आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कोकण साथचा आज वर्धापन दिन. प्रथमच तुम्हाला सर्वांना आणि सर्व मान्यवरांना शुभेच्छा देतो. आणि काही वर्षापूर्वी एक सिंगल पेज असलेलं हे वृत्तपत्र आज एवढं मोठं झालं आहे आणि त्याचं सगळं हे तुम्हाला सर्वांना जातं. खरं तर कित्येक गोष्टी अशा असतात की पर्यटनामध्ये असो किंवा कुठल्याही अभ्यासामध्ये ह्या कित्येक लोकांना, तरुणांना ज्ञात नसतात. परंतु आता या तुमच्या माध्यमातून त्या संपूर्ण ह्याच्यापर्यंत ज्यांना ज्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत येणार आहे. आणि आपलं जे प्रबोधन असतं ते तुमचं प्रबोधन शासनसुद्धा त्याची दखल घेतं की हे असं आहे. एवढं चांगलं असताना आम्हाला इथे का काही करता येत नाही. टीमला वर्धापन शुभेच्छा देतो की गेली 34 वर्ष मी सुद्धा बघतोय जवळनं की कोकण साधने अनेक वेळा संघर्ष केला. संघर्षातून आज एक कोकण साधने संपूर्ण कोकणाला काय तर जगाच्या पाठीवर नेण्याचं काम ह्या कोकण साधच्या माध्यमातून झालेलं आहे. आपण आता पर्यटन दिन साजरा करताय. आपल्या या कोकणामधलं सौंदर्य जगाच्या पाठीवर सर्व पर्यटकांना दिसावं, वर्तमानपत्रातच दिसू दे, लाईव्हच्या माध्यमातून दिसू दे, असं एक नेत्रदीपक असं काम आपण कोकण साधने करून या कोकण साधचं आपण जगाच्या पाठीवर नाव कमवलं. हे सुद्धा आमच्यासारख्या कोकणवासियांना अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी आपल्या सर्व टीमला धन्यवाद देतो की आपण अत्यंत मेहनतीने असं हे काम करताय. आणि कोकण साधने गेलेल्या अनेक वर्षाचं मी जवळून पाहिलेलं दैनिकाचं विश्वार्ता ही संपूर्ण जनतेमध्ये आहे. आणि त्या जनतेमधून आपल्याला मिळालेला साथ, कोकण साथ, आणि ही जी साथ आपल्याला मिळाली ती निश्चितच पुढच्या कारकिर्दीमध्ये यशस्वी आपल्याला नेईल या प्रकारची खात्री आहे. आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला त्याबद्दल देवानी मॅडम, देसाई मॅडम आणि त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. न्यूजपेपरचं 34चं वर्ष आहे. तर त्यांना मी पहिल्यांदा संदीप देसाई, देवयानी मॅडम आणि विनायक आणि त्यांच्या टीम मेंबर्सच्या त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. पहिलं विशेष म्हणजे आपण ह्या अंकात ऑक्सिजन टुरिझम म्हणून विषय घेतलेला आहे. म्हणजे मला वाटतं की ते भरपूरच चांगलं आहे. कशाला आपण टुरिझम म्हणतो, भरपूर प्रकारचे टुरिझम आहे, पण इथलं भागाचं म्हणजे आपण ऑक्सिजन टुरिझममध्ये पकडतो. त्याच्यामध्ये आपला एन्व्हायरमेंट इको टुरिझम असतो, ॲग्रो टुरिझम असतो. तर त्या दृष्टीने आणि बरं पडतो. तर असं विषय आहे की मला पण ह्या विषयामध्ये आवड आहे. आणि आपण पण इथं हॉटेल उघडलेलं आहे सावंतवाडी राजवाड्यामध्ये. तर तसंच म्हणजे आपण त्याचं माहिती इथं बाहेर देणं ते गरजेचं आहे. आपण बघतो की इथलं कोकण भागात म्हणजे एन्व्हायरमेंटल म्हणजे पर्यावरण एकदमच सुंदर आहे आणि ऑक्सिजन मिळतोच, पण त्याचं जपन कसं करायचं आणि त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट आणि विकास कसं करायचं तो भयंकर एक महत्त्वाचा भाग पडतो. तर आपण म्हणतो नुसतं की इको टुरिझम आणि ॲग्रो टुरिझम असेल ते 100% आहेच, पण आपण पण केव्हा म्हणजे एक हॉटेल उघडतो त्याच्यामध्ये आपले सोलार पॅनल्स म्हणजे सस्टेनेबल इलेक्ट्रिसिटी, सस्टेनेबल पॉवर यूज करायचं काय. त्याच्या बदली आपण म्हणजे शॅम्पूचे बाटले असतील काय ते असेल ते रियुजेबल असायला पाहिजे. आपले पाण्याचे बाटली असतात त्याचं पण रियुजेबिलिटी असायला पाहिजे. तरच आपण म्हणजे पर्यावरणाला आपण काय वाचवतोय. मी म्हणत नाही की आपण सगळे इको टुरिझम आणि ॲग्रो टुरिझमला बोलायला पाहिजे, पण एवढं आपण थोडं हॉटेल आपण चालवतो काय आपण ते चालवतो तर त्याच्यामध्ये आपण ते एवढं प्लॅस्टिकवर वापर कमी करून रियुजेबल प्लॅस्टिक असेल
काही रियुजेबल सस्टेनेबल एनर्जी असेल तर त्या माध्यमातून आपण केलं तर भरपूर उपयोगी होईल. तर मला वाटतं की आपण त्यांनी काय घेतलेलं आहे, पण नुसतं लोकांना ती माहिती द्यायची ती गरजेची आहे आणि आपण केलेलं आहे तेवढं. तर एवढंच मी आपल्याला परत अजून एकदा मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आज मला इथं माझं सत्कार केलं, मी त्यांना मी आभारी हो. आणि दरवर्षीसारखं मी इथं हजर असतो आणि आपण हक्काने बोलवतात आणि मी हक्काने येतो, तर तसंच येत राहणार आहे. यावेळी खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष राजन रेडकर, सामाजिक कार्यकर्ते SM सावंत आणि टीम कोकणसाद उपस्थित होते. तर आभार कोकणसाद लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर यांनी मानले. नेहमी निर्भीडपणे पत्रकारिता करत समाजातील सर्व प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम कोकणसाद करत असल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.